टेलिकॉम घोटाळा प्रकरणी माजी मंत्री दयानिधी महाराज यांना सीबीआयनं पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा चौकशीसाठी बोलवलंय. सीबीआयनं आतापर्यंत 3 दिवसात महाराज यांची तब्बल 22 तास चौकशी केली आहे. महाराज यांनी 780 बीएसएनएल लाईन स्वतःच्या घरी आणि भावाचं मीडिया हाऊस सन टीव्हीसाठी दिल्याचा आरोप आहे. आरटीआयनुसार समोर आलेल्या खुलाशानंतर महाराज यांच्या घोटाळ्यामुळे राष्ट्रीय सुरक्षेलाही धोका होता का असा सवाल निर्माण झालाय. रॉचे माजी प्रमुख एस दुल्लत यांनी धक्कादायक गुप्तस्फोट केला आहे. कंदहार विमान अपहरण प्रकरण हाताळताना तत्कालीन वाजपेयी सरकारनं निष्काळजीपणा दाखवल्याचा आरोप त्यांनी आपल्या काश्मीर द वाजपेयी इयर या पुस्तकात केला आहे. तत्कालीन सरकारच्या आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेकडून चूक झाल्यानं विमानाचं अपहरण झाल्याचा आरोप त्यांनी केला. दुल्लत यांच्या आरोपानंतर काँग्रेस आणि भाजपमध्ये जुंपली आहे. भाजपच्या या कमकुवत भूमिकेमुळे दहशतवादाची पायाभरणी झाल्याचा आरोप काँग्रेसनं केला आहे. कंदहार प्रकरणावेळी 3 दहशतवाद्यांना सोडण्यापलीकडे दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. विमानातील प्रवाशांचं प्राण वाचवणं हे अधिक महत्वाचं होतं अशी भूमिका मांडत भाजपनं बाजू सावरण्याचा प्रयत्न केला आहे. तेलंगणा राज्याचे पहिले मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव पुन्हा एकदा चर्चेत आले. त्यासाठी निमित्त ठरले आहे राव यांच्यासाठी खरेदी करण्यात आलेली या आलिशान बस. ही बस राज्य सरकारच्या तिजोरीतील तब्बल 5 कोटी रुपये खर्च करून खरेदी करण्यात आली आहे. बसमध्ये 12 आसन आहेत. मुख्यमंत्री राव यांना प्रवासात असतानाही आपल्या कर्मचाऱ्यांसह कामकाज करता येईल अशी व्यवस्था यामध्ये करण्यात आली आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.